सोनारवाडी क्रॉस लागी भीषण अपघात, ट्रॅक्टरच्या धडकेत युवकाला जाग्यावरच मृत्यू, कामाचेर वयताना काळाचो घाव, ट्रॅक्टर चालक फरार. कारवार जोडा तालुक्यातल्या असू ग्रामपंचायत वाठारातल्या सोनारवाडी क्रॉस लागी ट्रॅक्टर आणि दुचाकीच्या भीषण अपघातात एक युवकाला जाग्यावरच मृत्यू झालो. मृत युवकाची ओळख संजय दळवी अशी असा. मिळालेल्या खबरेनुसार संजय दळवी हे असू वाठारातल्या एक रिसॉर्टात कामासाठी दुचाकी वेल्यान वयताले. त्यावेळार जगलबेट चांदवाडी कॅसलॉक मार्गावेल्या सोनारवाडी क्रॉस लागी विरुद्ध दिशेन येवच्या ट्रॅक्टरची दुचाकीक जोरदार धडक दिली. हो ट्रॅक्टर शिंगरगावच्यान ब्लॉक खाली करून परत येते आशिल्ल्याचें कळून आयला. धडक इतकी जोरदार आशिल्ली की दुचाकीचो पुराय चक्काचूर जालो. गंभीर जखमामुळे संजय दळवी हेमगेलो घटनास्थळारच मृत्यू जालो. घटनेची खबर मेळताच रामनगर पोलीस तात्काळ घटनास्थळाचेर हजर रावन पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतलो आणि फुडलो तपास सुरू केलो. अपघातानंतर ट्रॅक्टर चालक घटनास्थळ सोडून फरार झाल्याची माहिती मेळ्ळा. या घटनेन वाठारात हळहळ व्यक्त जाती आसा. अपघाताचे नेमकं कारण शोधचे काम रामनगर पोलीस करते आसात. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळी सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा.